मोठी आहे ना रे, दाखव अशी. खतरनाक कसली मोठी. अकडे बघूया. इथं बघा कोणतरी जण पान गणस असता तो व्हायला. हे असे सगळ्या ह्याच्यापासून काळजी घ्यायची लागतात. ती बघा कशी पूर्ण बाहेर येईल आहे ती. पकड. कसली मजबूत आहे बघा कुर्ली. काय कसले कुर्ले गावले बघा. आज चांगलाच पाऊस पडलो. 1-1.5 तास चांगला पाऊस पडलो आणि एवढे कुर्ले गावले. जवळपास 30-40 कुर्ले गावले. कसले आता हे सगळे वेंचू वगैरे सगळे ना बाहेर पडाक सुरुवात झाली आहे. 2023 तो पहिलो एवढं जोरात पाऊस येलो आज. आणि आम्ही आता बॅटरी वगैरे घेऊन सगळं घेऊन चाललो व्हाळात. तर आज कुर्ले कुंभरो पकडतोला आणि मी माझ्याकडे असा पिशवी आणि कुंभारने आता सळी वगैरे घेतला ना. बाकी कुंभरो भिजतलो. बॅटरी आम्ही सगळा प्रोटेक्शन वगैरे ठेवला. तर चला बघूया आत्ताच्या मोठ्या पावसात किती कुर्ले गावतात ते. त्या दिवशी गेलो तर थोडे गावलेले कुर्ले, कारण आम्ही कुर्ल्यांका जाऊ पाऊस गेलो. तर आता आज कुर्ले बाहेर येण्याचे चान्सेस खूप असतात. तर पकडतलो आज मजबूत कुर्ले. पहिलीच मोठी कुर्ली आयशपथ. व्हाळात पाऊल टाकूच्या आधीच पहिली मोठी कुर्ली गावली. भारी. आता व्हाळात ना वर येत होती. ही पहिलीच बोनी झाली मोठ्या कुर्लीन. आणि आता आम्ही व्हाळात उतरलो. नेहमीच्या जागेवर उतरलो, पण मागच्या वेळी आम्ही वरच्या साईडला गेलेलो, वरच्या ब्रिजकडे. तर आज आम्ही जातलो खालच्या ब्रिजकडे, कारण तिकडे मोठे कुर्ले येतात. कारण आमच्या वाडीतले अजून कोणतरी गेलेले, त्याने आमका सांगितलं. त्यांनी वरच्या साईडला त्यांना थोडे कुर्ले गावले, म्हणजे आम्ही जर बोललेलो की आमच्या आधी कोणतरी गेला. तर त्याच्यामुळे आम्ही आता खालच्या बाजूक जातलो. चला आता इकडून सुरुवात करूया. भाऊ अकडे चांगले गडगे वगैरे नाही असत. आणि या खालच्यासाठी एवढं सहसा कोण जात नाही. सो आम्ही आता जातो. होय होय. साली किरमा मरतात ना. ती काही बघ कसली येतात ती बघ. अरे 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 खय पळता काला गेली बिळात. जाऊ दे. भारी काम. गावली. आता बाहेर येऊ लागले तसं कुर्ले. अगोदर अशा दगडाच्या तिथं तसे गावायचे नाही, पण आता येतातच बाहेर. मस्त गावली. मोठी आकारली. गेली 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 ना. कसली मजबूत एकदम. बिळाच्या अर्धी बाहेर दिलेली माहिती गावली. ती कडक गावली. आता असे या सगळ्या बिळात नाही बाहेर येतात कुर्ले. आणि पाऊस पण रिपरिप पडता चालू आहे. आणि पतेरो भरपूरच घाण व्हाळात. आता एका पाणी येईपर्यंत तरी मासे चढापर्यंत तरी आमका कुर्ले असे ह्या पतेऱ्यातनंच आणि बिळातनी शोधूचे लागतले. तर आता मी डायरेक्ट मासेच पकडू घेतलो. मागच्या वेळेला खणून काढल्याने होती कुंभारने मी कुर्ली. सही. ती वरतीच होती मध्ये. अरे अरे काय. ओके. ती पण एक मोठी कुर्ली गावली आहे. हो, आता पतेरावरच कुर्ले चरतात, कारण मजबूत सर इलेली. त्याच्यामुळे आता बिळातनं कुर्ले बहुतेक बाहेर. अरे बापरे. ती बघ. अरे यार, पूर्ण बाहेर इलेली बिळाच्या पूर्ण.
ती कत्ती तरी गावली. तर इली भारीले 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 ती बारकी गावली पण मोठी कुर्ली चुकली. सगळ्यात आहे ना पत्र्याच्या बाहेर इलेत कुर्ले खया. अरे कडक कशी पूर्ण बाहेर इली आहे ती बघा. ती बघा कशी पूर्ण बाहेर इली आहे ती. पकड पकडले असे पूर्ण बाहेर येतात बेळाच्या. गावली. अरे अरे बापरे कसली मजबूत आहे बघा कुर्ली. काय पिलावली नाही ना. हे काय एखाद्या असे पकड चांगली ओपन करून कडक कुर्ली गावले एकदम मोठी भारी. तो ती बिळात नाही. सही थांबा भारी काहीतरी गावला मजबूत आहे. पहिली भारी इकडच्या बिळात गेली. एका बिळात नाही सुटली दुसऱ्या बिळात गेली. बॅड लक गेली काय गेली. अरे होती बघा जवळच होती कुर्ली. गावतले आणि भेटलीच. अरे बाहेर कसली हाती बघ. डेंगू एक गेलो ना. एक डेंगू गेलो. एकच होतं. ही कोणीतरी कुर्ली खाल्ल्या ना. अरे डेंगू बघ कसलं होतं तो इथं मजबूत. डेंगू बघ कसलं होतं तो. ही कोणीतरी पक्ष्यानं खाल्लेली आहे. आणि अजून पण इथे बघा 2 डेंगे असत आहे. सरच मोठी कुर्ली होती. बारकी आहे ना. जाऊन दे सोडून द्यायचं. बारकी असल्यामुळे आम्ही देतो का सोडून. बाहेर येतं. नाही इथं येतं गेली भाई. एकच डेंगू एका पण कोणीतरी पकडल्या ना वाटतं. सगळ्यांचे एकच डेंगे आहेत. एका असं 2 डेंगे गावले. पळतात नुसते पळतात. हिचं पण एकच डेंगू. अरे आज एक डेंगाची लय गावतात कुर्ले. सोडून दे. कुर्ली पण एकच डेंगू. तिका पण एकच आहे डेंगू. एकच डेंगू आहे पण. बघा डेको. हे बघा डेकोच आहे ना रे. डेकोच असा. याला पाऊस पडायला सुरुवात नाही झाली आणि डेकडे इले आहेत. हे पण असे बिळानेच राहतात. हे बघा बारके असतात सगळे लपतात नुसते. बेडकासारखे दिसतात. ये बाहेर गावली. हडगू. अरे ही बारको हडगो. हे काय कोण खायत नाही पकडत नाही. पण पकडूया कुर्ली. मोठ्या पावसाच्या सरीत कसले कुर्ले धरलेत ते बघा.
हे बघा सगळे वर येतात कुर्ले आणि मोठमोठे कुर्ले असतात. आता तुमका काय घराकडे जाणं बादलीत टाकून दाखवते. काही ना आता आम्ही रिटर्न चाललो. कुंभरो पूर्ण भिजलो हा. आणि आम्ही बॅटरी एकदम अशी प्लास्टिकची पिशवी लावली हा. भारी दिसता. चला पॅकअप लावली हा. बाहेर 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 पाऊस इल्यावर येईल लगेच. पाऊस इल्याबरोबर इले हो. मगासपासून सगळे रवलेले भुतूर रेगान पाऊस इल्यावर आता इल्यात बाहेर. हा कडक मोठी आहे ना रे. दाखव अशी. खतरनाक कसली मोठी. अकडे बघूया. भारी खतरनाक. फुल पाऊस पडताना कुर्ली धरली आहे मोठी. भारी. येता येता इली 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 बाहेर इली बाहेर इली बाहेर इली बाहेर इली. दोन इले एकात दोन कुर्ले. जॅकपॉट धरलं ते का पण. चला आमच्या वाटेकडे इलो आम्ही. खतरनाक. घराकडे जाता जाता कुर्ले गावले. मॉब दिवस आदले लक्ष होते. हो सुटलेली तुमच्याकडनं. हो दाखवा जरा बॅटरीवर. इथं बघा कोणतरी जण पान गणस होता तो. आयला हे असे सगळे ह्याच्यापासून काळजी घ्यायची लागतात. सया काय शपथ अशीच फिरत होती. भारी. एक डेंग होता काय. ह्याची बघ. थांबता गेली काय बेळ्यात. गावली. पिशवी पकड. हातमेंडी ओढलो माझं. इलो आता घराकडे. आता पोचतालो तर घराकडे बघूया कुर्ले येतात काय. यावर्षी थोडेसेच इले घराकडे कुर्ले. आणि पिशवी पकडून हात माझं दुखलं त्याच्यामुळे मी आता कुंभऱ्याकडे दिलं आहे पिशवी. आणि आता आम्ही आमच्या बागेत इलो. होय चला कुर्ले घराकडे सुरुवातच झाली. हे बघा मजबूत पाऊस पडला आणि पहिली कुर्ली इले घराकडे. वेलकम. आता आम्ही तुका पकडतलो. थांब तू. अबे रुक. कसले डेंगे वर केल्या ते बघ. गावली पहिली कुर्ली. हो ही बघ ही बघ ही बघ ही बघ खायात. ही बघ हे बघ मीडियम. काय माहिती खय फिराक चालली आहे ती तुळशीकडे. बघ तरी पाया पडा गेली आहे ती. तू पकडला. यंदा मोठे कुर्ले नाही इल्यात. आमल्यानी मोठी कुर्ली धरलेली आणि मारून हेच ठेवल्यानी. या अरे कसलो हात बघ वेंचू. आयला आजाक चावलो तर भेंडी पंजो बेशुद्ध पडतो. हे कसलं आता हे सगळे वेंचू वगैरे सगळे ना बाहेर पडाक सुरुवात झाली आहे. जसं पाऊस पडता तसं एक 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 बाहेर येतात. हे बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ खाई चालली आहे फिराक. धर दे का. बारकी आहे. बारकी आहे. सोडून देतं का. धरवत एवढे कुर्ले गावलेत. घराकडे 3-4 गावले आणि व्हाळात आता गावले जवळपास 30 कुर्ले गावलेत. हात पूर्ण वळलं माझं. लाईट पण गेली पहिल्याच पावसात.
अरे बघा त्याच्यात असली तर हे बघ कुंबऱ्या हे बघ बाहेर पळाली. ते का पाय दे आपल्या मला चप्पल लावून पाय दे. ह्या चप्पल लावून पाय दे. पकडते का रे खय पळत हा. चल बुतूर हो तिराक जायत होती मस्त. एक 3-4 तरी चांगले मोठे कुर्ले गावलेत भन्नाट. वर नाही गेला कसले कुर्ले गावले बघा. आज चांगलाच पाऊस पडलो. 1-1.5 तास चांगला पाऊस पडलो आणि हे एवढे कुर्ले गावले. जवळपास 30-40 कुर्ले गावलेत. आणि ही बादली आमची अर्धी भरलेली आहे. मोठे कुर्ले एक 10-1 गावले आणि बाकीचे बारके मीडियम असतात. आम्ही यंदा बारके कुर्ले धरूक नाही आता ह्या टायमात सोडून दिले सगळे. पण सगळे हे कुर्ले बिळात ना खोदून काढलेत आणि पत्र्यातले असत आणि काय तर एकदम असे वाळतच फिरत होते. भारी सही. तर उद्या आम्ही यांचं रस्सो आणि कुर्ले फ्राय करतो. उद्या रविवार असा मस्त मजा येते.